राज्य के पशु संवर्धन व दुग्ध विकास मंत्री सुनील केदार ने पत्र परिषद लेकर खरीफ हंगाम पूर्व नियोजन की जानकारी दी। साथ ही उन्होंने केंद्र सरकार से अपील भी की है कि खाद के दाम कम करे, बीज कानून कड़े करे, साथ ही पेट्रोल और डीजल के दाम कम करे। राज्य के पशु संवर्धन व दुग्ध विकास मंत्री सुनील केदार द्वारा पत्र परिषद लेकर खरीफ हंगाम व पूर्व नियोजन पर समीक्षा बैठक ली गई। पत्र परिषद के दौरान केदार इन्होंने खरीफ हंगाम के पूर्व नियोजन की समीक्षा बैठक में लिए गए निर्णय की जानकारी दी गई, जिसमें केदार इन्होंने कहा कि किसानों की खेती के लिए लगने वाले खाद के दामों को कम किया जाए, साथ ही पेट्रोल डीजल के दाम कम करे, बीज कानून को कड़ा किया जाए। ऐसी अपील भी मंत्री सुनील केदार इन्होंने केंद्र सरकार से की है। पूर्व तैयारी बैठक जिल्हाधिकारी कार्यालय मध्ये सुरू असल्यामुळे आणि मी स्वतः ग्रामीण भागात आणि ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असल्यामुळे माझा इंटरेस्ट आहे, मला जरा महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, ते आठवण इथं आलो। 2-3 गोष्टी प्रामुख्याने आपल्यापुढे मांडायचं आहे। एक तर मागच्या वर्षभरामध्ये कोविडच्या पार्श्वभूमीवर रेव्हेन्यू साइड जी आहे, इन्कम साइड, ती राज्याची सांभाळत असताना उपमुख्यमंत्री आणि वित्त विभागाच्या मंत्र्यांनी मान्यच केलं, त्यांनी आपल्या बजेटच्या भाषणामध्येही मान्य केलेलं आपल्या परिषदेचं भाषण आहेच की सगळीकडं प्रोडक्शन साइड उत्पन्नाचा आकडेवारी कमी होत होती, पण सांभाळण्याचं मोठं काम कृषी व पशुवैद्यकीय पशुसंवर्धन ह्या विभागाने केलं, म्हणजे रुरल इकॉनॉमी ग्रामीण भागाच्या आर्थिक उत्पन्नाच्या स्रोतांना मोठा हातभार लावलेला, ही गोष्ट तेवढीच खरी। केंद्र सरकार से 3 प्रमुख मांगे राज्य सरकार द्वारा की गई है, जो पूरी होती है या नहीं ये तो अब देखने वाली बात है। कैमरा पर्सन राजकुमार बोहट के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट। दोघांनी मिळून मदत ची भूमिका वठवलीच पाहिजे। मागच्या वर्षी चुकीचं बियाणं, जे बियाणं केंद्रानं अप्रूव्ह केलं नाही, ते बियाणं मोठ्या प्रमाणात नागपूर जिल्ह्यामध्ये आलं, विशेषतः कापसामध्ये। कापसामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी केलं, ते डबल बीटी, टिबल बीटी, डबल, ते सगळं वेगवेगळ्या प्रकारचं बियाणं आलं। ते बियाणं चुकीचं जन अप्रूव्ह, ते बियाणं पकडण्याची मोहीमसुद्धा या जिल्ह्यामध्ये राज्य शासनाकडे राबवण्यात आली। त्या मोहिमेच्या अंतर्गत पुष्कळ लोकांवर त्या ठिकाणी FIR दाखल करण्यात आलेले आहे। जवळजवळ 16 FIR ह्या जिल्ह्यामध्ये दाखल झाली त्या ठिकाणी। त्या FIR अंतर्गत कारवाईसुद्धा झाली, पण त्या कारवाईमध्ये पूर्ण त्या ठिकाणी त्या लोकाला शिक्षा होऊ शकली नाही की अजून त्यांना आम्ही पोहोचू शकलो नाही। त्याचं कारण असं आहे की हा जो कायदा आहे, बियाणं कायदा, केंद्र शासनाचा आहे। माझी एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून सुद्धाही केंद्र शासनाला तशा प्रकारचं त्यांच्यापुढे विचार मांडतो